नमस्कार, शिल्पाल रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण घरच्या घरी तुम्हाला बाहेर दुकानात कुठेही मिळणार नाही असं चविष्ट श्रीखंड बनवणार आहोत। सुरुवातीला आपण दही बनवणार आहोत आणि त्यानंतर दह्यापासून चक्का तयार करून श्रीखंड बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण दही कसे बनवायचे ते पाहूया। तर इथे आपण दही बनवण्यासाठी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेले आहे। आता हे दूध आपल्याला चांगले तापवून घ्यायचे आहे। त्याला आपल्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे। तर इथे दुधाला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि आता हे दूध आपल्याला रूम टेम्परेचर वरती कोमट करून घ्यायचे आहे। तर इथे पहा, दुधामध्ये बोट बुडवल्यानंतर हे दूध आपल्या बोटाला गरम लागत आहे, परंतु त्याचा चटका बसत नाही, म्हणजेच हे दूध कोमट झालेले आहे। आता आपण या दुधाचे दही लावू शकतो। आता आपण ही जी दुधावरची साय आहे ती या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपण जे श्रीखंड बनवणार आहोत ते छान क्रीमी असं तयार होईल। त्यानंतर इथे आपण 2 चमचे घट्टसर असं दही किंवा विरजण घेतलेले आहे। आता आपण हे सुरुवातीला व्यवस्थित असं फेटून घेऊयात। या दुधातीलच थोडेसे 2-3 चमचे दूध आपण या विरजणामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात। तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पातळ असं विरजण तयार करून घ्यायचं आहे। आता हे सर्व विरजण आपण या दुधामध्ये टाकून घेऊयात। आता हे विरजण आपल्याला या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण या दुधावरती झाकण ठेवूयात। हे दूध आपल्याला 7 ते 8 तासांसाठी झाकून ठेवायचे आहे। इथे आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे एकदा आपण दुधाला विरजण लावल्यानंतर आपल्याला या टोपाची जागा हलवायची नाही। हा टोप आपल्याला एकाच जागेवरती ठेवायचा आहे, म्हणजे आपले जे दही आहे ते छान घट्टसर असे तयार होते। तर 8 तासानंतर टोपावरचे झाकण काढून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता, टोप वाकडा केला तरी सुद्धा हे दही जे आहे ते जास्त हलत नाही, एवढे घट्ट असे आपले दही तयार झालेले आहे। आपल्याला सुरीने सुद्धा वड्या पाडता येतील इतके घट्टसर असे हे दही तयार झाले आहे। आता इथे आपण एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे। त्यानंतर आता आपण चाळणीवरती एक चांगला स्वच्छ सफेद रुमाल अंथरून घेऊयात। शक्यतो इथे आपल्याला सफेद रुमालाचाच वापर करायचा आहे। आता हे सर्व दही आपण या रुमालावरती काढून घेऊयात। आता रुमालाचे 4ही कोपरे आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला या दह्यातील जेवढे पाणी काढता येईल तेवढे पाणी काढून घ्यायचे आहे। आता आपण रुमालाची गाठ बांधून घेऊयात। त्यानंतर आता याच्यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे। आता आपण प्लेटवरती एक जड वस्तू ठेवूयात आणि आता आपल्याला हे 3 ते 4 तासांसाठी असंच ठेवायचं आहे, म्हणजे या दह्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व निथळून जाईल। इथे जर दही खूप जास्त आंबट असेल तर आपण हे असंच उचलून फ्रीजमध्ये ठेवू शकतो, म्हणजे आपला जो चक्का आहे तो खूप जास्त आंबट होणार नाही। 4 तास झालेले आहेत। दह्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व पाणी निथळलेलं आहे। आता आपण चक्का कसा झालाय ते पाहूया। तर इथे तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा आपला चक्का तयार झालेला आहे। आता हा सर्व चक्का आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया। हा चक्का आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यानंतर इथे आपण 300 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे। 1 लिटर दुधामध्ये साधारण अर्धा किलो आपला चक्का तयार झालेला आहे। आता आपण या पिठी साखरेतील थोडी थोडी पिठी साखर या चक्क्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे आपली सर्व पिठी साखर या चक्क्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे। त्यानंतर इथे आपण वाटीवरती चाळणी ठेवलेली आहे आणि आता या चाळणीमधून आपण हा सर्व चक्का गाळून घेणार आहोत। तर इथे तुम्ही पाहू शकता, छान क्रीमी असा आपला चक्का तयार झालेला आहे। त्यानंतर इथे आपण 1 ते 2 तास 2 चमचे कोमट दुधामध्ये 10 ते 12 केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या। आता हे दूध सुद्धा आपण या श्रीखंडामध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पावडर, थोडेसे कापलेले बदामाचे काप, थोडेसे पिस्त्याचे काप
आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता श्रीखंडाला छान असा केशरचा कलर आलेला आहे। आपण घरच्या घरी चक्का तयार करून त्यापासून छान चविष्ट असं केशर विलायची श्रीखंड बनवलेला आहे। तुम्ही या पद्धतीने श्रीखंड नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।